नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आज मी चाललो आहे गणपतीचा पाठ द्यायला। ॲक्च्युली आमच्याकडे नागपंचमीला वगैरे पाठ देतात सर्व मूर्ती शाळेमध्ये, पण मी यावेळी लवकरच देतोय कारण मूर्ती पहिल्यापासून पाटावर वगैरे बनवायला सोयीस्कर पडतं। तर आज आपण आता चाललो आहोत गणपती मूर्ती शाळेमध्ये। तर तिकडे काय परिस्थिती आहे आणि कामं कुठपर्यंत आली आहेत किंवा काय लगबग चालू आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत। तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा। त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। चला तर मंडळी, आपण जाऊया आता गणपती मूर्ती शाळेमध्ये। आपण आता ज्युपिटर घेऊन चाललो आणि या ज्युपिटरच्या मध्ये सर आपण पाठ ठेवतलो मस्तपैकी। ओके, पॅशन घेऊन जाणार होतं पण पॅशनमध्ये वरती सायटिक पाठ पकडू कोण नाही, तर आता ज्युपिटर घेऊन चाललो। गणपती मूर्ती शाळा आमच्याकडनं एकदम 5 मिनिटाच्या अंतरावरच असा, त्याच्यामुळे एवढा काय वाटत नाही। अगोदर मी कुडाळ, कणकवली अशा ठिकाणी मी गणपती सांगायचं आहे आणि तिकडून आम्ही गणपती आणायचे, पण नंतर जरा ट्रॅव्हलिंगचा जरा प्रॉब्लेम होऊ लागलो। म्हणजे एवढ्या लांबून गणपती सांभाळून आणणं आणि ऐन टायमात गाडी वगैरे भाड्यानं काहीची भेटायची नाही कारण सगळे बिझी असायचे भाड्यात। त्याच्यामुळे मग या 1-2 वर्ष झाली आम्ही जवळच गणपती सांगतो। तर आमच्या शिरगावात आमका यांच्याकडचे गणपती आवडतात, म्हणजे ते आमचे रिलेटिव्ह पण असतात प्लस मस्त मूर्ती बनवतात। मी तुमका आमच्या मागच्या वर्षीच्या गणपती बाप्पांची मूर्ती दाखवतोय। तर सेम त्याच प्रकारे यावर्षी पण गणपती बाप्पांची मूर्ती सांगताय, एक साधारण 2 फूट उंची बस आणि मातीचा गणपती। आम्ही POP वगैरे सांगत नाही, ते आवडत पण नाही कारण त्यांची विटंबना वगैरे होता, व्यवस्थित पाण्यात विरघळत नाही ते, त्याच्यामुळे आम्ही मातीचाच गणपती सांगतो। आणि आमच्याकडे विसर्जनाक जी वाट असा, म्हणजे विसर्जनासाठी आम्ही गणपती बाप्पा घेऊन जातो, तर ती वाट थोडीशी जरा कंजेस्टेड असा, म्हणजे 1-2 व्यक्ती वगैरे व्यवस्थित जात नाही। तर त्याच्यासाठी म्हणाल आम्ही छोटंसंच गणपती सांगतो, मस्तपैकी टेन्शन नाही कोणाकच। तर आहे ना, 5 मिनिटावर शाळा, आता 2 मिनिटात आपण पोचू सर। तर तिकडे बघूया काय परिस्थिती असता ती। आपण आता येलो गणपती मूर्ती शाळेमध्ये। तर या समोर आता लेफ्टला घर असा, तर तिकडे गोटणकर दादा ते मूर्ती बनवतात, तर आता आपण तिकडे जाऊया पाठ देऊ। आता मी सर गणपतीच्या मूर्ती शाळेमध्ये। तर सर गोटणकर दादा ट्रॅक्टर धुतात। शेती वगैरे झाली काय हो? झाली। आज संपवलास? एका दिवसाची किती किलो पेरतास? 2 किलो। ओके, म्हणजे या मूर्ती कामासोबत आपण ओके एक दिवस बळीराजासाठी बरोबर। आज हे म्हणजे प्राथमिक शाळेत शिक्षक असत, त्याच्यामुळे आज मी रविवार सुट्टी धरून इलेलं आहे, म्हटलं मूर्ती शाळेमध्ये काम करत असतले, तर आज त्यांनी लावणी लावल्यानी। आपण आता इकडे आतमध्ये जाऊन बघूया आता गणपती किती तयार झाले आहेत ते। खायचे ओके, बालमूर्ती असत, हे छोटेवाले सगळे मातीचे असत, यांचं अजून दागिन्यांचं काम वगैरे बाकी असा। ओके, फिनिशिंग आणि दागिन्यांचं काम बाकी आहे। यंदा हात किती मूर्ती साधारण? 4-5 वाढल्यात। ओके, हे बघा, हे आता साच्यातून काढलेले आहेत ना? हां, आणि इकडे आतमध्ये असत अजून। तर हे वाले गणपती बाप्पा माका वाटता रेडी झालेले आहेत, हे दागिन्यांचं काम वगैरे झालेलं आहे ना? होय होय होय। आमची यंदा कायची आहे मूर्ती? अजून बनवलेली नाही। हे पण असत गणपती बाप्पांची मूर्ती, तर आम्ही एवढीच सांगतला, ही साधारण 1.5 फुटाची आहे ना? 2 फूट? 1.25-2 फूट। ओके, ह्याच्यापेक्षा जराशी मोठी आहे आमची मूर्ती। हो, ही माती आहे सर, सर्व मळून वगैरे झालेली असा रेडी, आणि आता हे मूर्ती वगैरे बनवणं चालू असा। तर अजून प्रॉपर तशी एकदम मेन सुरुवात नाही झालेली असा, तरी पण जेव्हा जसं वेळ मिळता
त्या प्रकारे सगळे मूर्ती बनवतात. आज शेती आज सगळं, त्यामुळे जरा विशेष. आजच्या दिवसात शेती. ओके. ही आमची मागच्या वर्षीची मूर्ती असा. अशी सिंहासनावरची बैठक लागता आमका. त्याच्यानंतर मागे प्रभावळ वगैरे हवी. तर याच प्रकारची मूर्ती सांगतलं मी. सेम कलर काम वगैरे बघा असं सुंदर असा. आणि आमका असे बिग बाळीसाठी वगैरे कानामध्ये थोडेसे होल लागतात, तर ते पण आम्ही ठेवतो. बाकी पितांबरचं कलर वगैरे काय रेग्युलर असता, तर ता सर्व आधी सांगूचा लागता. म्हणजे त्या प्रकारे जे मूर्तिकार वगैरे असतात ते सगळे मूर्ती वगैरे बनवतात. बाकी आमचं काय तसं जास्त हे नसतात, पण काही जण असतात ते त्यांचे भरपूर रिक्वायरमेंट असतात. त्याच्यामुळे त्या प्रकारे मूर्तिकारांका सगळे मूर्ती बनवूचे लागतात. आता मी गणपती बघून येत होतोय, तर हैसर एक कोलो असा. आणि सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे तो कोलो फणस खाता. अजून माका त्यांना बघूक नाही हा, कारण मी मगाशी तिकडून इले त्यावेळी तो पुढच्या कलमात होतो. नंतर इकडे इलो पुढे, तर तो फणस घेऊन जाता. ॲक्च्युली कोल्हे हे मांसाहारी असतात, पण फणस खाणारं मी पहिलंच कोलो बघितलं आहे. काल रात्री आमच्याकडे पण एक इलेलो घराकडे, मी रात्री फोनवर बोलत होते त्यावेळी. तर जरा मी झूम केलं आहे तरी पण क्लिअर दिसतं की नाही काय माहिती. साधारण कुत्र्या एवढंचा, गावठी कुत्र्यासारखंच वाटतं, पण शेपटीवरनं लगेच ओळखा घेता. जरा आता मी पुढे जाऊन बघते अजून झूम करून काय भेटता का दिसता का व्यवस्थित. अजून माका त्यांनी बघूक नाही भारी. आणि असे हे जंगली प्राणी क्वचितच दिसतं. अरे पळालो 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 पळालो. आता पांदीत नाही येत होतं त्यावेळी ते सर कोल्हो होतो, मस्त असं होतं. मी पहिल्यांदाच एवढ्या जवळना कोल्हो बघितलं आहे. काल रात्री आमच्या घराकडे पण एक कोल्हो इलेलो, पण तो बारको होतो, भारी एकदम. आणि फणस काय होतो पहिली गोष्ट म्हणजे. थोडा वेळ थांबलं आहे, एवढा शूटिंग घेतलं आहे, पण त्या झूम करून पण तेवढा व्यवस्थित कळत नव्हता. तर आता जस्ट मी इलं आहे गणपती बाप्पांची मूर्ती सांगा. मागच्या वर्षीचंच गणपती मूर्ती फायनल केलेली असा. साधारण 2.5-2 फुटापर्यंत मूर्ती त्याच्यानंतर मातीचीच. बाकी आमचा फक्त एक महत्त्वाचं असतं की आमका सिंहासनावर बसलेली आणि मागे प्रभावळ असलेली मूर्ती लागता. करता एक आमचा म्हणजे असं आम्ही आवडतं, म्हणजे सगळ्यांकाच आवडता. बाकी अशी थोडीशी बैठकीची वगैरे मूर्ती तेवढी खास वाटत नाही आमका. मस्त आहे की सिंहासनावर विराजमान असलेली मूर्ती मस्त. त्याच्यानंतर बाकी काय, ते आज पूर्ण लावणी लावत होते, त्याच्यामुळे आज काय त्यांनी काय काम करूक नाही. आता बोलले रात्री आम्ही परत मूर्ती बनवूक नवीन चालू करतलो, थोडंसं फिनिशिंग चालू. आणि अजून भरपूर मूर्ती बनवूची असतात. तर नेक्स्ट टाईम मी जातलो आहे, तर त्यावेळी बघूया. मूर्ती बनवतानाची एक व्हिडिओ काढूची इच्छा असतात, तर ती बघूया. कारण ते प्राथमिक शिक्षक असल्यामुळे त्यांका तसं वेळ नाही मिळत. सकाळी शाळेतून वगैरे जाऊन रात्री येऊन घराकडे ते सगळे मूर्ती वगैरे बनवतात. तर भरपूर म्हणजे असा यावर्षी त्यांका काम असतं. त्याचबरोबर आता ते भात शेती वगैरे देखील करत होते. तर मंडळी, ह्यो आजचा व्हिडिओ इकडेच एंड करतो. ते व्हिडिओ कसं वाटलो तो आमका कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमका फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा, तर तिकडे पण आम्ही व्हिडिओ टाकत असतो. आणि इंस्टाग्रामवर आम्ही आता नवीनच शॉर्ट व्हिडिओ बनवूचा एक चालू करतो, असं प्लॅनिंग असा. एक व्हिडिओ टाकलं, अजून आता व्हिडिओ पोस्ट करूचे असतात, तर ते लवकरात लवकर टाकू जसं वेळ मिळत त्या प्रकारे. तर तिकडे पण आमका फॉलो करा इंस्टाग्रामला आणि फेसबुक पेजला. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा आणि पुढची व्हिडिओ लवकरच पोस्ट करू एखादं नवीन विषय घेऊन. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओक लाईक करा आणि व्हिडिओ कसं वाटलं तर आमका कमेंट करून नक्की सांगा. चला टाटा, बाय बाय.